तो पहिला प्रश्न असा आहे, बिल्डर आणि डेव्हलपर जेन्युइन आहे की नाही हे प्रॅक्टिकली कसं व्हेरीफाय करायचं. सो सेकंड क्वेश्चन आहे, रेरा नंबर आहे म्हणजे प्रोजेक्ट 100% सेफ आहे का? अंडर कन्स्ट्रक्शन जेव्हा प्रोजेक्ट असेल त्यावेळी डाऊन पेमेंट करावं का कन्स्ट्रक्शन लिंक पेमेंट प्लॅनला जावं. कार्पेट एरिया आणि बिल्डअप एरियामधला फरक काय? तर आहेत ते म्हणतात की रेडी टू मूव्ह वर्सेस अंडर कन्स्ट्रक्शन डिबेटेबल क्वेश्चनला बेटर आहे. हा खूप डिबेटेबल क्वेश्चन आहे. नमस्कार, मी विराज निकम आणि मी प्रशांत कपटकर आणि तुम्ही ऐकत आहात प्रॉपर्टी इन्सायडर शो बाय विराज अँड प्रशांत. आम्ही रिअल इस्टेटमध्ये गेली 15 वर्षापेक्षा जास्त काम करत आहोत आणि आम्ही तुमचे प्रॉपर्टी रिलेटेड जे काही डाऊट्स असतील त्याची सिम्पल भाषेमध्ये आणि प्रॅक्टिकली उत्तरं देण्यासाठी इथे तुमच्यासमोर आलेलो आहोत. अनफिल्टर्ड आणि नो नॉनसेन्स. येस. एपिसोड 1 मिस केला असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, पाहून घ्या. कारण एपिसोड 1मध्ये आम्ही सिबिल, होम लोन आणि बजेटिंग कसं ठेवायचं प्रॉपर्टीचं या सगळ्या विषयावर चर्चा केलेली आहे. सो लेट्स बिगिन विथ एपिसोड 2 ऑफ प्रॉपर्टी इन्सायडर शो. नवीन एपिसोडला आजचे 5 प्रश्न घेऊन कामाला सुरुवात करूया. येस. सो पहिला प्रश्न असा आहे, बिल्डर आणि डेव्हलपर जेन्युइन आहे की नाही हे प्रॅक्टिकली कसं व्हेरीफाय करायचं. This can't be right. The construction looks terrible. Are we sure the builder is genuine? हो, सोपं आहे ॲक्च्युअलमध्ये तसं बघितलं गेलं तर. पण जनरली लोकांसाठी नाही आहे, आपल्यासाठी सोपं आहे. तर मला असं वाटतं विराज की पहिल्यांदा फर्स्ट टाइम जर का आपण कुठल्या तरी बिल्डरकडे गेलो आणि त्याचं नाव आपण ऐकलेलं नसेल तर मागचे 5 प्रोजेक्ट त्याचे बघून यायला पाहिजे. बिल्डरचं आधीचे प्रोजेक्ट बघणं, एक्झिस्टिंग तिथली काही लोकांना भेटता आलं तर भेटून त्यांच्याकडनं क्वालिटीचा अंदाज घेणं. राईट. आणि समजा अंडर कन्स्ट्रक्शन असेल तर रेराची साईट उघडून बघा. ॲक्च्युली बिल्डर सांगतो तुम्हाला समजा 2 वर्षात पोझिशन, पण ॲक्च्युअलमध्ये रेरामध्ये त्यांनी काय दिलेलं आहे. आणि इनफॅक्ट रेरावरती काही केसेस किंवा लिटिगेशन तर नाही आहे. या सगळ्या गोष्टी पण ॲक्च्युली चेक करणं खूप गरजेचं आहे. ॲब्सोल्युटली. मला तरी असं वाटतं की रेरा आणि याच्यावरती जेव्हा चेक करतो आपण त्याच्याबरोबर लिगलचा जो पार्ट आहे, म्हणजे जे काही बिल्डरनी सँक्शन्स घेतलेले आहेत त्या सँक्शनच्या कॉपीज घेणं, त्या सेल्सची जी लोक आहेत त्यांच्याशी डिस्कस करून त्यांच्याकडनं सगळी मॅक्सिमम इन्फॉर्मेशन स्वतःकडे मिळवणं, नॉलेज मिळवणं बेसिकली त्या प्रोजेक्टच्या बाबतीतलं, हे जास्त इम्पॉर्टंट गोष्ट आहे. राईट. आणि जनरली काय आहे की आपण समजा आपल्याला नाही समजत असेल तर एक कुठल्या तरी एक्सटर्नल लॉयरकडून सगळे व्हेरिफिकेशन करून घेणे, कारण आपली खात्री आपणच केलेली बरी. एक्झॅक्टली. आणि हा खूप महत्त्वाचा कन्सर्न पण आहे आणि खूप इम्पॉर्टंट मुद्दा आहे खरं तर प्रशांत. हो, म्हणजे हे ॲक्च्युली या विषयावरती सेपरेट आपण 25 मिनिटं बोलू शकतो, एवढा पोटेन्शियल आहे याच्यामध्ये. खूप वास्ट आहे हा विषय. कारण लिगलमध्ये पण काय चेक करायचं किंवा जी एक बिल्डर मास्टर फाईल देतो, आता आपल्याकडे एक नॉर्मल समज कसा आहे की जसं आपण आपल्या पद्धतीने प्रोजेक्ट व्हेरीफाय करतो तसंच आपण जेव्हा बँकेला देतो लोन फाईलसाठी त्यावेळी बँक सुद्धा व्हेरीफाय करते. मग सगळ्यात बेस्ट तेच आहे तुमच्यासाठी ॲज अ लेमॅन. बँक लोन ऑप्ट करा, म्हणजे आणि ते पण थोडंसं नॅशनलाइज बँकेकडे घ्या, म्हणजे ते तुमच्यापेक्षा जास्त डबल व्हेरिफिकेशन करणार, कारण त्यांना जास्त पैसे द्यायचे. तुम्ही तर काय नॉमिनल 20% डाऊन पेमेंट करा, पण 80% ते बँकला द्यायचे. आणि बँक त्याच्यासाठी आपलं इंटरनल ऑडिट टीम बसवते, लिगल टीम बसवते, पूर्ण प्रॉपर्टीचं व्हेरिफिकेशन करून घेतं आणि त्या हिशोबाने ते लोन पास करतं. आणि नॉर्मली ज्यावेळी बिल्डरनी कुठल्या तरी बँकेबरोबर APF केलेलं असेल त्यावेळी त्याच्या डॉक्युमेंटवरची विश्वासार्हता कम्पॅरेटिव्हली वाढलेली असते. राईट. तरी सुद्धा त्यात काही पुढे मागे करता येत नाही का, तर करता येतं खरं तर. म्हणून आपण ते व्हेरीफाय करण्यासाठी आपण मनापासून चेक करून आपण एक लॉयर अपॉइंट करून त्याच्यावरती थोडा खर्च आपला करावा लागतो. राईट. पण ते जर आपण केलं तर आपण फुल प्रूफ सिक्युअर झोनमध्ये राहू शकू. येस.
सो अजून एक महत्त्वाचा कन्सर्न असा आहे की प्रोजेक्टचे जे अप्रुव्हल्स किंवा सँक्शन कॉपीज आपण ज्या मागतो त्या सँक्शन कॉपीज मागून त्यात पूर्ण प्लॅन सँक्शन आहे का नाही, पूर्ण जे बिल्डरनी ब्रोशरमध्ये जे मेन्शन केलेलं एलिव्हेशन आहे किंवा जेवढे फ्लोअर्स आहेत तेवढे फ्लोअर त्या सँक्शनमध्ये तुम्हाला फिजिबली दिसत आहेत का नाही, हे बघणं पण तेवढंच इम्पॉर्टंट आहे. कारण त्याच्याने तुम्हाला पोझिशनच्या टाईमलाईनचा अंदाज येऊ शकतो. लिहून दिलेल्या टाईमलाईन्स काय आहेत, रेरावरती लिहिलेली टाईमलाईन काय आहे आणि प्रॅक्टिकली प्रत्यक्षात दिसणाऱ्या बिल्डिंगची सिच्युएशन काय आहे, याच्या तिन्हीवरनं तुम्हाला तो अंदाज घेणं मस्ट आहे. आणि हा अंदाज काढणं फार अवघड गोष्ट नाही. गट फिलिंगने तुम्ही डेफिनेटली तो अंदाज काढू शकता आणि त्याच्या अकॉर्डिंगली तुम्ही ॲक्ट करू शकता. फक्त एकच महत्त्वाची तळटीप अशी आहे, एक महत्त्वाचं बॉटम लाईन अशी आहे की कुठल्याही फक्त ब्रोशर आणि व्हॉट्सअप फॉरवर्डवरती विश्वास ठेवून डिसिजन घेऊ नका. प्रोजेक्टच्या थोडा सखोल अभ्यास करा, थोडं डिटेलिंगमध्ये जा, म्हणजे तुम्हाला त्यातल्या सगळ्या हिडन गोष्टी समोर येतील आणि मग तुम्ही फायनल डिसिजनला पोहोचू शकाल. सो आय थिंक या प्रश्नाचं पूर्ण उत्तर मिळालं असावं असं अपेक्षा करू. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रशांत, सेकंड क्वेश्चन काय आहे? सर सेकंड क्वेश्चन आहे, रेरा नंबर आहे म्हणजे प्रोजेक्ट 100% सेफ आहे का? See, Maharera registered. It's perfect. Oh, that's brilliant. Let's go check the flats. ॲक्च्युली ना रेरा नंबर ही एक प्रोसेस झाली आता पुन्हा. हो. म्हणजे रेरा नंबर अचीव करण्यासाठी जर समजा बिल्डरनी एक सँक्शन, बेसिक सँक्शन प्लॅन, म्हणजे याच्यात थोडंसं डीप डाईव्ह आपण जर केलं तर आपलं लक्षात येईल बेसिक सँक्शन्स, TDR, प्रीमियम या नंतरच्या गोष्टी असतात. बेसिक सँक्शन हे पहिलं आहे. सो बेसिक सँक्शन पण रेरावरती अपलोड करून आपला सँक्शन नंबर मिळतो. पण आपला जो फ्लॅट आहे हा बेसिक प्लॅनच्या सँक्शनमधलं युनिट आहे का नंतर प्रोव्हिजनल जे सँक्शन बिल्डर नंतर घेणार आहे TDR घेऊन, प्रीमियम घेऊन, त्याच्यातलं युनिट आहे, त्याच्या अकॉर्डिंगली आपल्याला हे चेक करणं मस्ट आहे. बरोबर. रेरा नंबर घेणं म्हणजे 100% सेफ नाही. मग अगदी प्रॅक्टिकली आता उलटा प्रश्न मी तुम्हाला विचारेन की रेरा आल्यानंतर सुद्धा प्रोजेक्ट अडकलेले तुम्ही बघता का नाही? सो ज्यांना रेरा नंबर आहे असेही प्रोजेक्ट अडकूच शकतात. सो दॅट डझंट मीन की रेरा नंबर आला म्हणजे हा 100% सेफ आणि हा प्रोजेक्ट थ्रू झाला. त्याला बरेच पॅरामीटर्स आहेत आणि त्या पॅरामीटर्सपैकी आपलं घर, आपली इन्व्हेस्टमेंट सेफ राहण्यासाठी ज्या गोष्टी आपल्या व्हेरीफाय करायच्या ती पूर्णतः जबाबदारी आपली स्वतःची आहे. ही जबाबदारी बिल्डरवरती ढकलून काम होणार नाही. राईट. सो पूर्ण चेक करा, खात्री करून घ्या, मग आपण त्याच्या पुढे सुरुवात करा. की सगळ्यात पहिले रेराची वेबसाईटवर आपण रेरा नंबर टाकलं आणि किंवा आजकाल QR कोड पण येतो, तो स्कॅन करून रेराची वेबसाईट उघडली तर सगळ्यात पहिले तुम्ही कम्प्लिशन डेट त्याच्यामध्ये चेक करा. ती जे बिल्डर तुम्हाला कमिट करतोय आणि जे रेरामध्ये आहे ते सेम असायला पाहिजे. नसेल तर तुम्ही बिल्डरला क्वेश्चन करा की ती का मिसमॅच आहे. सेकंड थिंग, आपल्याकडे प्रमोटरची बॅक हिस्ट्री पण दिलेली जाते रेरामध्ये, तो एक कॉलम आहे. लिटिगेशन एक कॉलम आहे. या सगळ्या गोष्टी चेक करा की त्यांनी बॅक हिस्ट्री टाकली आहे का नाही, लिटिगेशन काही आहे का नाही. इनफॅक्ट त्यांनी अप्रूव्ड प्लॅन्स आणि लेआउट्स वगैरे सगळे अपलोड केलेले आहेत का नाही. कारण आजच्या टायमाला प्रत्येक रेराच्या वेबसाईटवर प्रत्येकाने त्याचे आर्किटेक्ट म्हणा, लिगल कन्सल्टंट म्हणा, हे सगळ्या लोकांना टाकणं गरजेचं आहे. एक्झॅक्टली. सो इव्हेंच्युअली बऱ्याच वेळा काय होतं की रेरामध्ये अपलोड केलेल्या गोष्टी ज्या आहेत याही जेन्युअनच आहेत, कारण त्या जेन्युअनलीच अपलोड कराव्या लागतात. ते काय असतं त्याला खोटेपणा काही करता येत नाही. सो जेन्युअनलीच अपलोड केलेल्या असतात, फक्त ती माहिती अपुरी आहे, अर्धवट आहे. सो सेल्स टीम किंवा CP हे तुम्हाला जे प्रॉमिसेस करतात हे प्रॉमिसेस थोडे वेगळे असू शकतात. क्रॉस व्हेरीफाय माहिती हे क्रॉस व्हेरीफाय करून आपण काउंटर क्वेश्चन केलं पाहिजे. तुम्हाला खरी उत्तरं मिळाली की त्यानुसार आपण प्रोसेस करायला मोकळे आहोत. आणि तरी काही क्वेरीज असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे किंवा आमचा व्हॉट्सॲपचा नंबर पण आहे, तुम्ही त्याच्यावरती आम्हाला कॉन्टॅक्ट करा, आम्ही तुम्हाला गाईड करू. येस, डेफिनेटली. सो आय होप या प्रश्नाचं उत्तर व्यवस्थित क्लिअरली मिळालेलं असावं. याच्या रिलेटेड जर अजून काही क्वेरी किंवा अजून काही थोडं डाईव्ह डीप करायचं असेल तर आम्हाला कधी तुम्ही कनेक्ट करा. वी आर हॅपी टू हेल्प. सो प्रशांत, पुढचा प्रश्न घेऊयात. येस. आजच्या याच्यातलं थर्ड क्वेश्चन आहे हा. अंडर कन्स्ट्रक्शन जेव्हा प्रोजेक्ट असेल त्यावेळी डाऊन पेमेंट करावं का कन्स्ट्रक्शन लिंक पेमेंट प्लॅनला जावं? ॲक्च्युली सब्जेक्टिव्ह आहे बिल्डर. म्हणजे कसं आहे की आज आपल्याला काही बिल्डर असं म्हणतात की तुम्ही डाऊन पेमेंट करा, आपण तुम्हाला रेटमध्ये काही डिस्काउंट देऊ.
किंवा जे काही आहे म्हणजे थोडंफार बेनिफिट्ससाठी आपण डाऊन पेमेंट करतो. पण बेसिकली तुम्ही ॲज पर लॉ बघितलं, ॲज पर रेरा जे म्हणतं, तर 10%च्या वरती तुम्हाला पेमेंट अलाउडच नाही आहे. म्हणजे बिल्डरलाही अलाउड नाही ते घेणं. बुकिंग हो, बुकिंगला ॲग्रीमेंटपर्यंत. मग एक वेळा ते टप्प्याटप्प्याने जी कन्स्ट्रक्शन लिंक प्लॅन जो देतो डेव्हलपर, ते तुमच्या कॉस्टशीटमध्ये लागलेलेच असेल. त्या हिशोबानेच तुम्हाला पेमेंट करावे लागतील. म्हणजे आयडियली तेच आहे. म्हणजे जर ॲग्रीमेंट जेव्हा आपण करतो तेव्हा 10% डाऊन पेमेंट भरून आपण ॲग्रीमेंट करतो. ॲग्रीमेंट नंतर मग जी काही कन्स्ट्रक्शन लिंक स्टेज असेल, हो, आणि ते बँकेकडूनच येणार. हां. राईट. त्यावेळेस तेव्हा जी काही स्टेज असेल त्याच्या अकॉर्डिंगली पेमेंट हे घेऊन आपण पुढे एक्झिक्यूट करू शकतो. हो. सो असा हा नॉर्मल ॲग्रीमेंटचा लिंक किंवा कन्स्ट्रक्शन लिंक पेमेंट प्लॅन आहे. आता इन्फॉर्मेशन म्हणून जो रिअल इस्टेट जार्गन जो आहे कन्स्ट्रक्शन लिंक पेमेंट प्लॅनला, त्याला CLP असं म्हणलं जातं. हो. सो CLP इज कन्स्ट्रक्शन लिंक पेमेंट. राईट. सो अशा पद्धतीचं हे आहे. मेजरली तुम्ही ट्राय करा की कन्स्ट्रक्शन लिंक पेमेंटच करा. कारण काय पुढे जाऊन प्रोजेक्ट अडकला किंवा काही प्रॉब्लेम झाला तर तुम्ही आता इनिशियली 80% देऊन बसलात तर तुम्ही अडकून जाल. म्हणजे आणि प्रोजेक्ट 1 वर्ष 2 वर्ष डिले झालं तर तुमचा तो इंटरेस्ट कॉम्पोनेंट, जे बेनिफिट तुम्हाला आज डेव्हलपरनी दिलेलं आहे, तो बेनिफिटचा काहीच फायदा होणार नाही. बट म्हणून तो बोललो की तो सब्जेक्टिव्ह आहे. कम्प्लिटली प्रत्येक युजरच्या हिशोबाने मजबूत आहे. ॲब्सोल्युटली 100% ॲग्री. मला असं वाटतं उलट की जेव्हा कन्स्ट्रक्शन लिंक पेमेंट प्लॅन म्हणजे नॉर्मली काय होतं की जेव्हा आपल्याला लोनच घ्यायचं आहे त्यावेळी मग हा प्रश्नच उडत नाही. मग तुम्हाला हा ऑप्शनच नाही की काय तुम्हाला पेमेंट आणि कसं करायचं. तुम्ही मग मॅक्सिमम लोनचं ऑप्ट केलं पाहिजे. आयडियल त्याच्यामध्ये पुन्हा एक चेंज कॅल्क्युलेशन वाईज असं मला वाटतं की जर समजा तुम्ही 1 करोडचा फ्लॅट घेताय, तुमच्याकडे आज 50 लाख रुपये आहेत आणि तुम्हाला लोन एलिजिबिलिटी तुमची 1 करोडची आहे तर तुम्ही मॅक्सिमम लोन वापरावं. राईट. आणि ॲक्च्युली त्याच्यामध्ये ना मी माझ्या एका मित्राचं तुला एक्झाम्पल देतो. तो परवा त्यांनी एका 2 BHK बुक केलं तर त्याच्याकडे 40 लाख रुपये डाऊन पेमेंट तयार होतं आणि त्याचं ओव्हरऑल व्हॅल्यू समजा 90-95 लाख रुपीज काहीतरी होतं. तर 40 लाख रुपये डाऊन पेमेंट रेडी होतं. तरी मी त्याला काय समजवलं की 40 लाख रुपये डाऊन पेमेंट करू नको. तू फक्त 20% ऑफ द अमाऊंट जे काही ॲग्रीमेंट व्हॅल्यू ती कर आणि स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशन कर. बाकीची उरलेली जी अमाऊंट आहे तू सिप किंवा म्युच्युअल फंड किंवा बाकी कुठल्याही सेफेस्ट इन्व्हेस्टमेंट ह्याच्यामध्ये टाक. कारण आजच्या टायमाला तुम्हाला होम लोन सगळ्यात 7.65 7.8% भेटत. तेवढा स्वस्त कोणीच लोन देत नाही. म्हणून मला वाटतं की अशा पद्धतीने तुम्ही मॅनेज केलात ना आपलं फायनान्शियल प्लॅनिंग तर सगळ्यात चांगल्यापैकी तुम्ही रिअल इस्टेटमध्ये इन्व्हेस्ट करू शकता. एक्झॅक्टली. आणि त्याच्यात आता याच केसमध्ये ॲड ऑन विषय असा होऊ शकतो की ज्या दिवशी तुमचं पोझिशन होईल, जेव्हा 100% लोन डिस्बर्समेंट होईल त्यानंतर वर्षभरानंतर तुम्हाला पार्ट पेमेंटची सुविधा आहेच. तेव्हा वाटलं तुम्ही SIP मध्ये टाकलेले हे फंड्स आहेत जे तुम्ही लोनमध्ये ॲडजस्ट करणार होतात हे तेव्हा बँकेत भरून तुम्ही सेफ होऊ शकता आणि तुमचा सेफ हातात मिळेल आणि लोनचं प्रेशर पण नाही राहणार आणि तुमच्याकडे एक सेफ अमाऊंट पण रेडी राहते. लोक काय करतात ना आजच्या टायमाला की समजा माझ्याकडे 15 लाख रुपये सेव्हिंग आहे ते 15 लाख पूर्ण सेव्हिंग टाकणार आणि घर घेणार आणि आता त्यांच्याकडे 1-2 लाख रुपये पण सेव्हिंग नसतात आणि मग ते रिस्क झोन. राईट. म्हणजे ऍटलिस्ट तुम्ही तुमच्याकडे ऍटलिस्ट 10-15 लाख तरी ठेवा. म्हणजे ऍटलिस्ट तुमच्या सेफ्टीसाठी. काय जॉबचं काय भरोसा आज असेल नसेल पण ऍटलिस्ट तुमच्याकडे 10-15 लाख असेल तर तुम्ही सेफ झोन मध्ये असेल. नाही ऍटलिस्ट तुमची जी लोन अमाऊंट आहे त्याच्या 10% तुमच्याकडे बफर आहे ना तर मग तुम्हाला प्रेशर राहत नाही. असा विषय आहे. म्हणजे 10-15 लाख रुपये हे अगेन सब्जेक्टिव्ह आहे. राईट. म्हणजे जे काही आहे म्हणजे तुमच्या हिशोबाने जो काय तुमचा कम्फर्ट आहे जो कम्फर्ट आहे त्यानुसार एक 10% व्हॅल्यू तरी तुमच्या हातात एक सेफ्टी म्हणून असली पाहिजे. राईट. मग गोष्टी जरा थोड्या स्ट्रेस फ्री राहतात. एक्झॅक्ट. सर चौथा प्रश्न असा आहे की कार्पेट एरिया आणि बिल्टअप एरिया मधला फरक काय? हा फारच कॉमन ऍक्च्युली खूप लोकांना कन्फ्युज होतं. म्हणजे माझा मित्र आता मागच्या हप्त्यात त्यांनी फ्लॅट घेतलं आणि सगळ्यात पहिला प्रश्न मला फोन करून विचारला की प्रशांत हे कार्पेट एरिया म्हणजे काय आणि बिल्टअप एरिया म्हणजे काय? कारण ते डेव्हलपर लोक तुम्हाला बिल्टअप एरिया सांगता ते तुम्हाला वाटतं की 1100 स्क्वेअर फीट 1200 स्क्वेअर फीट पण ऍक्च्युली तो युजेबल एरिया नसतो. युजेबल एरिया म्हणजे कार्पेट एरिया जे असतं ते असतं. म्हणजे ते पण आता रेरामध्ये कसं आहे की रेरा कार्पेट एरिया वेगळं आहे प्लस एनक्लोज बाल्कनी मग बाकी टेरेस या सगळ्या गोष्टी ऍड करून म्हणजे जिथे आपण एक माणूस फिरतो म्हणजे चालतो आणि फर्निचर वगैरे ठेवतो म्हणजे जे आतलं एरिया युजेबल एरिया
जिकडे आपण वॉक करू शकतो, सगळं आपला एरिया म्हणून आपण हे करू शकतो. तो आहे आपला कार्पेट एरिया, खरा कार्पेट एरिया, टोटल कार्पेट एरिया. सो मला असं वाटतं की याच्यामधले जे टर्मिनॉलॉजीज जे आहेत ना, बिल्डअप एरिया आणि कार्पेट एरिया, आता बिल्डअप एरियामध्ये येणाऱ्या गोष्टी कुठल्या कुठल्या आहेत, तर त्याच्यामध्ये आपल्या लिफ्ट आहेत, लॉबीज आहेत, कॉमन शेअर एरिया. कॉमन शेअर्ड एरिया जो काय आहे हा याच्यामध्ये येतो. आता याच्यात नवीन टर्म करता सुपर बिल्डअप पण आहे, हो पण सुपर बिल्डअप मध्ये मग तसं बघितलं तर अजून बाकीच्या बऱ्याच गोष्टी येतात. राईट. सोसायटीचे अम्युनिटीज येतात, पार्किंग एरियाज येतात, या सगळ्या गोष्टी त्यात कन्सिडर करू शकतात. आपला खरा जो युजेबल एरिया आहे कार्पेट एरिया, याच्यावरतीच आपण विचार करणं महत्त्वाचं आहे. राईट. सो कार्पेट एरिया आपला किती आहे, त्याचे कॅल्क्युलेशन्स कशा पद्धतीने डेव्हलपर आपला कॉस्टशीटमध्ये देतो आहे. कारण आज आपण कितीही म्हटलं प्रशांत, रेराने किती मॅन्डेटरी केलं की कार्पेट एरिया तुम्ही मेन्शन करा, कार्पेट एरियावरती बोला, तरी सुद्धा कॅल्क्युलेशन्स जे बॅक एंडला डेव्हलपर एंडला केले जातात ते बिल्डअपवर असतात. केले जातात. कारण ते लोडिंग हा जो आहे ना, आपण तुम्ही खूप ठिकाणी ऐकलं असेल लोडिंग काय आहे. तर लोडिंग जनरली 30% ते 50% पर्यंत असतं. म्हणजे कमर्शियलला 50% आणि रेसिडेन्शियलला 35%, 40% पर्यंत लोक घेतात. मुंबईला जास्त आहे, कारण ते स्पेसच्या हिशोबाने ते लोक हे करतात. म्हणजे बिल्टअप एरिया मायनस कार्पेट एरिया, तो मधला जो एरिया निघतो तो लोडिंग असतो ऍक्च्युली. हां, पण ऍक्च्युली तो लोडिंग डेव्हलपर त्याच्या पद्धतीने थोडासा flexible करून, म्हणजे त्यांनी जेवढा स्पेस कॉमन शेअर मध्ये Exactly. दिलेला आहे त्या हिशोबाने आर्किटेक्ट पूर्ण त्याचं कॅल्क्युलेशन करतो. तर प्रत्येक डेव्हलपरचं म्हणून वेगळं असतं. म्हणजे तुम्ही नाही असं म्हणू शकता अरे तो बिल्डर तर 25% घेतोय, तो 35% घेतो. नाही, त्याच्या आर्किटेक्टने जो कॉमन शेअरचा स्पेस दिलेला आहे त्या हिशोबाने ती व्हॅल्यू निघते. हा, आणि तो थंब रूल नाहीये ना, थंब रूल नाहीये. काही थंब रूल नाहीये, कारण तो लँड किती आहे, प्रोजेक्ट किती साईजचा आहे, त्याच्यावरती पण ते व्हेरी होऊ शकतं. राईट. सो त्याला मल्टिपल ऍस्पेक्ट्स आहेत. पण आपण जेव्हा फ्लॅट घेण्याचा विचार करतो, आपण कार्पेट कन्सिडर करूनच चाललं पाहिजे. राईट. कार्पेट मोजून घेतला पाहिजे. त्याच्यानंतर कार्पेट जेव्हा आपण काढतो त्यावेळी त्याचे डायमेन्शन्स काय आहेत रूम्सचे हे व्हेरीफाय करून घेतले राईट. गोष्ट आहे की रेरा कार्पेट एरियामध्ये इंटरनल वॉल्स पण कन्सिडर होतात. एक्झॅक्ट. म्हणून तुम्ही जेव्हा इंटरनल सगळं समजा लिव्हिंग रूम हे पकडलं प्लस किचन केलं आणि तो कॅल्क्युलेशन तुम्ही स्वतः करायला गेलात तो कधी मॅच नाही होणार. कारण रेरा कार्पेट एरियामध्ये आपले बाथरूम वॉल्स म्हणा, इंटरनल 2 बेडरूम आणि लिव्हिंगची मधली वॉल आहे, तो एरिया जो आहे तो पण तुम्हाला पकडावं लागेल रेरा कार्पेटमध्ये कन्सिडर. हो. त्या केसमध्ये आपण काय करायला लागतं खरं तर की एंड टू एंडच्या ज्या वॉल्स आहेत त्या वॉल्स मोजून आपल्याला ते करता येतात. Right. पण जेव्हा बेअरशेल फ्लॅट असेल तेव्हाच ते शक्य आहे ना. शक्य आहे. प्रॅक्टिकली जेव्हा पार्टिशन वॉल पडलेले असतील बेडरूमच्या, किचनच्या, टॉयलेटच्या, त्यावेळी तुम्ही तो तसं मोजता येणं शक्य पण नाही. पण 99% कोणी बिल्डर आहे ना याच्यामध्ये काही गिमिक करत नाही. जे ऍक्च्युअल आहे, जे आर्किटेक्टने दिलेलं आहे, कारण त्यांना पण कम्प्लिशनसाठी सबमिट करायचं आहे आणि कॉर्पोरेशन येऊन हे सगळं चेक करतं. म्हणून ते लोक त्याच्यामध्ये ब्लफ करू शकणार नाहीत. म्हणून तुम्ही त्याचा टेन्शन फ्री व्हा. म्हणजे कार्पेट एरिया आणि बिल्डअप मध्ये फक्त एकच गोष्ट चेक करा, एग्रीमेंटमध्ये माझा टोटल कार्पेट लिहिलेला आहे की नाही. एक्झॅक्टली. आणि एक महत्त्वाचा फक्त कॅल्क्युलेशन मधला जो ग्लिच असतो, जर तुम्हाला समजा तुमचा सेल्स पर्सन किंवा कोणीतरी तुम्हाला जर हे डिटेलिंग देत असेल, ब्रेकअप देत असेल की कार्पेट किती आहे, आम्ही लोडिंग किती लावतोय, त्या लोडिंग नंतर टोटल एरिया किती होतोय बिल्टअप एरिया, त्याच्यावरती रेट किती लावतोय, मग त्या रेटचं कॅल्क्युलेशन बिल्टअप वरती आहे, हे कॅल्क्युलेशन थरोली जर तुम्हाला चेक करता आलं तर तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो. राईट. कारण अनेक वेळा बिल्डर काय करतात की जर समजा आपला एरिया होणार असेल फ्लॅटचा बिल्टअप एरिया 932 स्क्वेअर फीट, तर ते त्याला राऊंड ऑफ करून डायरेक्ट 940 स्क्वेअर फीट म्हणू शकतात. हो, कारण तेवढं आहे, म्हणजे टॉलरन्स तेवढं ठेवू शकतो. एक्झॅक्टली. तेवढं टॉलरन्सचं समजा आपण हे आहे, आता समजा वरती 8 स्क्वेअर फीटचा फरक जर पडला आणि 10,000 रुपये पर स्क्वेअर फीटचा रेट असेल तरी 80,000 रुपयाचा डिफरन्स तुमच्या व्हॅल्यूमध्ये येऊन जातो. आणि क्युम्युलेटिव्ह डिफरन्स तुमच्या टॅक्सेशनमध्ये पण येतो. राईट. सो हा डिफरन्स येऊ शकतो. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या बिल्डरशी जेव्हा तुम्ही निगोशिएट करणार असाल, कॉस्टिंग व्हेरीफाय करणार असाल, त्यावेळी लोडिंग पर्सेंटेज किती आहे, त्याचं कॅल्क्युलेशन कसं हे थोडं एकदा स्टडी केलेत तर तुमचा त्यात फायदा होऊ शकतो. आणि कॉस्टशीट आपण एक्सप्लेन करायला गेलो तर सगळ्यात पहिले वरती आपला कार्पेट एरिया येतो, मग लोडिंग येतं. समजा का एक एक्झाम्पल घेतो, 1000 स्क्वेअर फीट आपला कार्पेट आहे आणि 35% लोडिंग आहे, तो 1000 इंटू 1.35 म्हणजे आपला बिल्टअप एरिया आला 1350 स्क्वेअर फीट. आता समजा बिल्डर आपल्याला म्हणतो की रेट एवढा चालू आहे, 6000 चालू आहे, 8000 चालू आहे, तर आपण एक पकडून चालू की 8000 रेट चालू आहे. मग 8000च्या इंटू 1350 इंटू 8000, तर ही आपली बेसिक व्हॅल्यू निघते. म्हणजे 1.08 CR ही आपली निघाली बेसिक व्हॅल्यू.
आता याच्यावरती बिल्डर इन्फ्रास्ट्रक्चर चार्जेस घेतो, एम्युनिटी चार्जेस घेतो, ते रफली अप्रॉक्सिमेटली 5 लाख पर्यंत जनरली असू शकतं. प्रत्येकाचं वेगवेगळं आहे. वेगळं पण आपण एक 5 लाख रुपये पकडूया आता सध्याचं. मग आपण 5 लाख केलं तर ही व्हॅल्यू जाते 1.13 CR. ही आपली एग्रीमेंट व्हॅल्यू झाली जे बिल्डरला भेटणार आहेत. राईट. आणि याच्यावरती आपल्याला 7% स्टॅम्प ड्युटी, 5% GST, 30,000 रजिस्ट्रेशन. Right. हे जर का पुणे म्युन्सिपल कॉर्पोरेशनचं आपण बोलत आहोत, कारण त्या हिशोबाने ती टोटल पॅकेज जाते. आणि त्याच्यानंतर लिगल चार्जेस घेतात बिल्डर, जे काय 10-15 हजार आय गेस तेवढं आजकाल चालू आहे. लिगल चार्जेस म्हणजे काय, एग्रीमेंटला जाताना तिकडे आपल्याला 10-15 हजार रुपये ते लिगल ॲडव्होकेट फी म्हणून द्यावे लागते. आणि त्याच्यावरती मग तुमचा मेंटेनन्स आणि त्याच्यावरती कॉर्पस, या सगळ्या गोष्टी आपल्याला कॉस्ट शीटमध्ये समजता येतं. अनेक वेळा यातलं हीच फक्त असं असतो की डेव्हलपर किंवा सेल्समधली लोक ती फिगर कमी दिसण्यासाठी त्यात मेंटेनन्स, कॉर्पस या गोष्टी मेन्शन करत नाही. राईट. आणि हे नंतर आपल्याला सरप्राईजेस मिळतात. राईट. बरं, हे ॲग्रीमेंटमध्ये मेन्शन असतं. हो. पण आपण रजिस्ट्रेशनला जातो त्यावेळी आपण ॲग्रीमेंट वाचत नाही. राईट. कारण आपण तेव्हा गाईत असतो. म्हणून बिल्डरकडनं आधी ॲग्रीमेंटचा ड्राफ्ट मागून घेणं म्हणजे वाचून घेणं प्रॉपर्टी, तो वाचून घेणं. जर तुमचा कोणी वकील मित्र असेल किंवा या क्षेत्रातला असेल तर याला दाखवणं आणि त्याच्याकडनं ते क्लॉजेस व्हेरीफाय करून घेणं हे कधीही ॲडवायजेबल आहे. येस, आमच्या पद्धतीने. आणि तुम्हाला कोणी सापडत नसेल तर प्लीज आम्हाला कन्सल्ट करा, पण चुकीचं डिसिजन घेऊ नका. एक्झॅक्टली. कारण हा आपल्या आयुष्याचा डिसिजन असतो. राईट. घर हे आयुष्यात एकदाच बनतं, अशा पद्धतीचं जे हे आहे हे तत्वतः खरं आहे. राईट. चला, होपफुली हा प्रश्न प्रत्येकाचं सॉल्व्ह झालेला आहे. येस. सो आता आपल्या आजच्या एपिसोडचा शेवटचा प्रश्न आहे. क्वेश्चन नंबर 5ला आपण पोचलेलो आहोत. आपले जसे सबस्क्रायबर आहेत ते म्हणतात की रेडी टू मूव्ह वर्सेस अंडर कन्स्ट्रक्शन डिबेटेबल क्वेश्चनला बेटर आहे. हा फार खूप डिबेटेबल क्वेश्चन आहे. क्वेश्चन आहे. पण आता मी तुम्हाला आहे ना याच्यात आहे ना लाईव्ह एक्झाम्पल देतो. म्हणजे आपण काय तुम्हाला बेसिक समजावण्याचं नाही सांगणार. विराजने अंडर कन्स्ट्रक्शन प्रॉपर्टी घेतली आहे, मी रेडी पोझिशन घेतली आणि सेम ठिकाणी आम्ही घेतलेली आहे, म्हणजे सेम प्रोजेक्टमध्ये. तर याचा तुम्हाला आता मी प्रॉपरली डिफरन्स सांगतो. तर विराजने जेव्हा अंडर कन्स्ट्रक्शन प्रॉपर्टी घेतलेली त्यांनी 3 वर्ष आधी घेतलेली. ऑब्व्हियसली 3 वर्ष झाले असतील ना. 3 वर्ष आधी त्याला तो 3 BHK 60 lakhsला पडला. आणि मी तेच 3 BHK रेडी पोझिशनला घेतलं या वर्षी, म्हणजे ऑलमोस्ट आता 4-5 महिने झाले असतील. ते मी घेतली ऑलमोस्ट 80 lakhsला. तर तुम्ही बघा 20 लाखाचा फरक 3 वर्षात आम्हाला दोघांना पडलेला आहे. पण तो आता तेच मी म्हणतो, हे डिबेटेबल खूप मोठा प्रश्न आहे की याला जस्टिफाय तुम्ही कुठल्या अँगलने करता. याच्यामध्ये ना खूप पॅरामीटर्स वेगळे वेगळे आहेत. खूप आपल्या आजच्या सिच्युएशनला आपण काय आपलं मंथली अर्निंग आहे, आपण काय आपलं फॅमिली इन्कम आहे, याच्यावरती सगळ्या गोष्टी ठरवायच्या आहेत. म्हणजे आज आपण असे केस स्टडी म्हणून विचार करूयात की समजा प्रशांतचं ऑफिस आज हिंजवडीमध्ये आहे किंवा आणि प्रशांत आता ताथोड्यामध्ये किंवा जवळपासच्या एरियामध्ये एखादा फ्लॅट घेतो आहे. आज समजा एक फ्लॅट प्रशांतनी जर समजा तिथे बघितला, पण त्याचं अंडर कन्स्ट्रक्शन असताना ऑलरेडी एक रेंट चालू आहे. रेंटचा एक 25-30 हजार रुपये रेंट तो भरत असेल आणि अंडर कन्स्ट्रक्शनचं बुकिंग करून त्याचा EMI पण सुरू होणार असेल, तर तो जो फायनान्शियल बर्डनचा विषय आहे, ती रिस्क घ्यायची का नाही घ्यायची हा अगेन सब्जेक्टिव्ह विषय आहे. अगेन परत दुसरा असा मुद्दा आहे की आज समजा तुम्ही तिथे रेंटच्या प्रॉपर्टीमध्ये राहताना तुम्ही दुसरी फ्लॅटची इन्व्हेस्टमेंट केली आणि त्याचं पण तुम्ही EMI भरताय, त्याचंही तुम्ही इथलं रेंट पण चालू आहे, तिथलं EMI पण चालू आहे आणि ते तुम्हाला फायनान्शियली सगळं मॅनेज झालं तरी सुंदर आहे, तरी काही अडचण नाही आहे. सो हा पण अगेन पॉझिटिव्हच मुद्दा आहे. तिसरा कन्सर्न असा आहे की जर समजा अशी सिच्युएशन आली की तुम्हाला रेडी पोझिशन फ्लॅट मिळाला आणि तुमचा आज एक रेंट चालू आहे, सो इथलं रेंट बंद झालं, तुम्ही रेडी पोझिशनमध्ये गेलात, इमिजिएट शिफ्ट झाला, तर रेंट बंद झालं आणि EMI स्टार्ट झाला, सो तुमचा बर्डनच राहत नाही. सो असे मल्टिपल या प्रश्नाला ॲस्पेक्ट्स आहेत. त्यामुळे या दोन्ही गोष्टींना आमच्याकडनं म्हणजे आमच्याकडनं अप्रुव्हलच आहे किंवा आमच्याकडनं हा थम्सअपच आहे की तुम्ही कुठली कधी प्रॉपर्टी जेव्हा बाय करताय त्यावेळी त्या प्रॉपर्टी बाईंगला काही अडचण नाही आहे. अंडर कन्स्ट्रक्शन घ्या किंवा रेडी पोझिशन घ्या, दोन्हीमध्ये आपले आपले बेनिफिट्स आहेत, आपले आपले ड्रॉबॅक्स आहेत. राईट.
रेडी पोझिशनला तुम्हाला रेट थोडा वाढलेला असतो, कारण ऑब्व्हियसली जिथे रेडी तिथे रिस्क झिरो झालेली असते. जिथे रिस्क झिरो डाऊन आहे तिथे बाय डिफॉल्ट त्याचा एक प्रीमियम थोडासा तुम्हाला चार्ज करावा लागतो. तेवढे पैसे तुम्हाला थोडे जास्त द्यावे लागतात आणि त्या कन्स्ट्रक्शनला तुम्ही तेवढा रेटचा बेनिफिट घेऊ शकता. तुम्ही ते 3 वर्षाचा इंटरेस्ट कॅल्क्युलेट करा पहिले. म्हणजे आम्ही येताना तेच केलेलं. मी 3 वर्षाचा इंटरेस्ट कॅल्क्युलेट केलं. समजा तसं बघितलं ना तर जेव्हा विराजने घेतलेलं तेव्हा 60-70% कम्प्लीट झालेलं प्रोजेक्ट. मग त्याला ऑलमोस्ट 70% ऑफ ॲग्रीमेंट व्हॅल्यूवर इंटरेस्ट सुरू झालेलं, कारण पोझेशनच्या आधी फक्त इंटरेस्ट भरावा लागतो. आपलं प्रिन्सिपल अमाऊंट जात नाही. पोझेशन नंतरच प्रिन्सिपल अमाऊंटची रिकव्हरी होते. ॲक्च्युली बघितलं तर आपण टेन्युअर कमी होतो. म्हणजे आज मी पण 20 वर्षासाठी घेतलं, त्यांनी पण 20 वर्षासाठी. आता त्याला 17 वर्षच भरायचे आणि मला टोटल 20 वर्ष भरायचे. मग ते 3 वर्ष मला ॲड ऑन तसं पण होणार आहे. म्हणजे असं नाही की 3 वर्ष ते मी वाचलो, मला भरायचेच आहेत. पण प्रॉब्लेम काय आहे की आत्ता मी जे आहे ते मला थोडं मनाला शांती आहे की बाबा फ्लॅट रेडी आहे है ना, अडकणार नाही, काही नाही, लगेच रेंटवर गेला आणि माझा जेवढं पण EMI होता त्याच्या हिशोबाने 50% रेंटल थ्रूच कव्हर होतं. तर मला डोक्याला शांतता आहे त्या हिशोबाने. सो याच्यात काय आहे की जर तुम्ही स्वतः राहण्यासाठी जेव्हा घर बघताना, तेव्हा स्वतः राहण्यासाठी घर बघताना त्याच्यामध्ये इमोशनल व्हॅल्यू जास्त असते. जेव्हा तुम्ही इन्व्हेस्टमेंट म्हणून बघता तेव्हाची गोष्ट वेगळी आहे. तेव्हा त्याला मल्टिपल अगेन विषय आहेत, ते आपण एका वेगळ्या पॉडकास्टमध्ये कव्हर करूच की इन्व्हेस्टमेंट म्हणून घेताना रेसिडेन्शियल का कमर्शियल हा वेगळा विषय आहे. पण आज जेव्हा तुम्ही रेसिडेन्शियल प्रॉपर्टी घेत आहे, स्वतःच्या राहण्यासाठी घेत असाल, तर प्रेफरेबल आहे की जर रेडी पोझिशन किंवा निअरिंग पोझिशन मिळालं तर तुम्हाला सोपं पडतं, कारण गोष्टी पटापट एक्झिक्यूट होऊन, कारण डेव्हलपर पण डिलिव्हर करून बाहेर पडण्याच्या प्लॅनमध्ये असतो. राईट. तेव्हा तुम्ही घेतलं, तुम्हाला इमिडिएटली गोष्टी लगेच फर्निचर सॉफ्ट पोझिशन घेऊन तुम्ही काम करून शिफ्ट होऊ शकता, तुमचे पैसे वाचतात. मुद्दा आहे की कॉस्टिंग काय आहे, तुम्हाला आज काय कॉस्टला पडतं आहे, जेव्हा तुम्ही रेडी पोझिशनला येईल तेव्हा त्याचं कॉस्ट प्रेडिक्शन काय आहे, आजूबाजूच्या डेव्हलपमेंट्स काय आहेत, त्यामुळे तिथे इन्व्हेंटरी अवेलेबल असेल का नसेल, हे सगळे पॅरामीटर्स तुम्हाला कन्सिडर केले पाहिजे. आणि तुम्ही प्रॅक्टिकली बघितलं की विराजचा डिसिजन म्हणजे प्रॉपर चांगला होता की माझा डिसिजन चांगला होता, ते डिपेंड करतं. आज जर का प्रोजेक्ट डिले झाला असता 2 वर्षांनी, तर विराजचा डिसिजन चुकला असता आणि माझा डिसिजन बरोबर असतं. पण आज पोझिशन टाइमावर भेटल्यामुळे तो पण सॉर्टेड आहे आणि मी पण सॉर्टेड आहे. दोन्ही गोष्टी विन विन सिच्युएशन. हो. आणि काय माझ्यासाठी तर तो इन्व्हेस्टमेंट प्रॉडक्ट होता. मी घेतलं, रेंटवर दिलं आणि मला टेन्शन नव्हतं. फक्त विराजला काय टेन्शन होतं की ते डिले नको व्हायला प्रोजेक्ट, कारण 1 वर्ष पण डिले झाला ना तुमचं 6 लाख रुपये तुम्ही इंटरेस्ट ॲडिशनल भरणार. म्हणजे ती व्हॅल्यू तुम्ही बघा 6 लाख रुपयाची काय होते. सो इव्हेंच्युअली काय होतं की जर समजा प्रोजेक्ट डिले झाला तर ती रिस्कच घेतो ना आपण इव्हेंच्युअली. जर समजा प्रोजेक्ट डिले झाला तर जो इंटरेस्ट भरायचा होतो तो आपला भरायचाच आहे, कारण तो बँकिंगचा प्रोडक्ट झाला. बँक तर काही थांबणार नाही आहे ना बिल्डरने डिले केला म्हणून. मग त्याच्यात लिगल पॅरामीटर्स अजून खूप वेगळे वेगळे येतात आणि मग याच्यात सगळ्याच्यात आपण अडकतो. सो त्या अडकण्यापेक्षा प्रयत्न करा, रेडी पोझिशन मिळाला उत्तम, नाही मिळालं तर निअरिंग पोझिशनला जा. अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये खूप बेसिक स्टेजला जर असेल तर मग शक्यतो बेसिक स्टेजला इमिजिएटली खूप मोठी अमाऊंट इन्व्हेस्ट करू नका. कन्स्ट्रक्शन स्टेज वाईज स्लोली इन्व्हेस्ट करा, म्हणजे मग प्रेशर कमी राहील. जेवढं प्रेशर कमी इन्व्हेस्ट थॉट प्रोसेस जरी बघितलं तरी जेवढं प्रेशर कमी असेल तेवढं तुमच्यासाठी बेटरच आहे. आणि अजून एक विषय आहे की इन्कम टॅक्स डिडक्शन, ते जर का कॅल्क्युलेट केलं ना तुम्ही, तर अंडर कन्स्ट्रक्शन प्रॉपर्टीला टॅक्स बेनिफिट काहीच नाही आहेत. रेडी पोझिशनला तुम्ही इमिडिएटली टॅक्स बेनिफिट घेऊ शकता, पण अंडर कन्स्ट्रक्शनला असं नाही की नाही घेऊ शकत. तुम्ही जे प्री पेमेंट केलेलं आहे, म्हणजे समजा 3 वर्ष विराजने जे प्री पेमेंट केलं आहे ते पुढच्या 5 वर्ष तो त्याचा बेनिफिट घेऊ शकतो. पण जनरली असं शक्य नाही आहे, कारण काय होतं की आपल्याला 2 लाखाची लिमिट असते आणि 2 लाखाच्या लिमिटमध्ये आपलं या वर्षीचंच इंटरेस्ट 2 लाख क्रॉस होऊन जातं. मग मागचं कधी आपण सेट ऑफ घेणार त्याचं. म्हणून ते जे गाजर दाखवत आहेत त्याच्या मागे पडू नका. बिल्डर खरा शब्द आलाय तुझ्या तो, हो, की जे गाजर दाखवतात त्याच्या मागे जाऊ नका. म्हणजे बिल्डर चांगला असेल, तुमच्या फायनान्शियल आणि तुमचे गट फिलिंग, तुमचा बिल्डर, तुमचं लोकेशन, तुमची रिक्वायरमेंट आजची काय आहे ही समजून घेऊन त्यानुसार डिसिजन घ्या. डेस्परेट डिसिजनला जाऊ नका. रिअल इस्टेट ही डेस्परेट डिसिजन घेण्याची जागा नाही. बिल्डर चांगला असेल, प्रोजेक्टवर तुम्हाला माहिती आहे की चला
आज ही मला प्रॉपर्टी फ्लॅट आवडलाय, पुढे जाऊन रेडी पोझिशनला चॉईस खूप कमी राहतात. म्हणजे मी जेव्हा रेडी पोझिशनला घ्यायला गेलो तर 2च फ्लॅट होते, राईट. तर माझ्याकडे चॉईस नव्हता की वास्तू वगैरे मी सगळं काही बघितलं नाही. पण अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये घेतल्यामुळे त्या बेनिफिट असतात की आपल्याला वास्तू आणि चॉईसचा अपार्टमेंट भेटतो. एक्झॅक्टली. स्वतःसाठी घेत असाल तर चांगला बिल्डर बघा आणि अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये घ्या. आणि इन्व्हेस्टमेंटसाठी बघताय तर रेडी पोझिशनच घ्या. अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये घेऊन फसू टाका. राईट. सो आय थिंक तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असं आम्ही ॲज्युम करतो. राईट. अजून काही तुम्हाला याच्यामध्ये क्वेरीज असतील किंवा अजून काही त्याच्यावरती डिटेलिंगमध्ये डिस्कस करायचं असेल तर वी आर ऑलवेज ओपन फॉर द डिस्कशन. लिंकमध्ये आमचं कॉन्टॅक्ट नंबर्स डिटेल्स सगळं आहे डिस्क्रिप्शनमध्ये. डू चेक इट आउट. सो प्लीज चेक करा. काही लागलं तर कधीही हक्कानी आनंदाने फोन करा. आणि वी आर हिअर टू हेल्प यू. तुम्हाला जर का आमचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. आणि भेटूयात आपण पुढच्या एपिसोडमध्ये. धन्यवाद. धन्यवाद.